हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बेकिंगचा एक प्रकार बघणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक हेल्दी असा खजुराचा केक बघणार आहे. आणि हा केक बनवताना आपण मैद्याचा किंवा साखरेचा अजिबात इथे वापर करणार नाही आहे. तर असा आपण मस्त हेल्दी असा खजुराचा केक बनवणार आहे. चला तर मग आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हेल्दी असा खजुराचा केक. खजुराचा केक आहे तर अर्थातच आपल्याला इथे खजूर लागणार आहेत. तर इथे मी छोट्या साईजचे एक साधारणतः 18 ते 20 इतके खजूर घेतलेले आहेत. साईज छोटी आहे म्हणून मी 18 ते 20 घेतलेले आहेत. तुमच्याकडे थोडे मोठे असतील तर 12 ते 15 इतके घेतले तरीसुद्धा चालतील. आणि हे जे खजूर आहेत तर याचे आपल्याला फक्त मागचा जो देठ आहे तो काढून घ्यायचा आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. तर असे हे बिया आणि पाठीमागचं देठ काढलेले खजूर आहेत. तर ते मी कोमट पाण्यामध्ये इथे भिजवून ठेवलेले आहेत. साधारणतः 1 तास आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये असेच भिजवून ठेवायचे आहेत. इथे मी खजूर भिजवण्यासाठी मी 1.5 वाटी पाण्याचा वापर केला होता. तर त्याऐवजी तुम्ही 1.5 वाटी दुधाचा जरी वापर केलात तरीसुद्धा चालेल. आणि आपण रेसिपीसाठी वापरणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर त्याची डिटेल लिस्ट मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ती तुम्ही तिकडूनही रेफर करू शकता. भिजलेल्या खजुरांची आपल्याला छान अशी एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि आपण हे जे भिजवलेले खजूर आहेत तर ते पाण्यासहित या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. त्याचबरोबर आपण इथे रिफाईंड ऑइलही याच्यामध्ये घालत आहे. तर रिफाईंड ऑइल ऐवजी तुम्ही ऑलिव्ह ऑइल वापरलं तरी चालेल. कुठलंही बिनावासाचं जे तेल आहे तर त्याचा तुम्ही वापर केलात तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपण इथे आपला जो केक आहे तो हेल्दी बनवणार आहे त्यामुळे साखरेचा वापर न करता आपण इथे बारीक चिरलेल्या गुळाचा वापर करत आहे. तर इथे साधारणतः एक अर्धा वाटी इतका मी गूळ घेतलेला आहे. तुमचे खजूर जर थोडे कमी गोड असतील तर तुम्ही थोडीशी गुळाची क्वांटिटी वाढवलीत तरीसुद्धा चालेल. गुळाच्या ऐवजी तुम्ही जर गुळाची पावडर वापरलीत तरीसुद्धा चालेल. याच व्हिडिओच्या वरती उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक लिंक दिसेल. तर तिथे मी गुळाचा एकदम कडक जो गूळ असतो तर त्याची झटपट घरच्या घरी पावडर कशी बनवायची तर त्याची एक मस्त ट्रिक दिलेली आहे. तर ती ट्रिक तुम्हीही फॉलो करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त वरच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हीही एकदम दगडासारखा जो कडकडीत गूळ आहे तो घरच्या घरी एकदम आरामात बारीक करू शकता. भिजवलेले खजूर, गूळ, त्यानंतर जे तेल आपण वापरलं होतं तर त्याची मी छानशी एक अशी मऊ पेस्ट बनवून घेते. छान मऊसर अशी आपली पेस्ट तयार आहे आणि कलर बघू शकता तुम्ही एकदम मस्त आलेला आहे याला. तर हे जे सगळे मिश्रण आहे ते मी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. आपलं जे मिश्रण आहे तर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. साधारणतः हे आपल्याला थोडंसं लिक्विडी ठेवायचं आहे कारण याच्यामध्ये अजून आपले जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते आपण ॲड करणार आहे. त्याआधी आपण काही बेसिक प्रिपरेशन करून घेणार आहे. केक आहे तर तो आपण OTGमध्ये बनवणार नाही आहे. तर तो आज आपण या पॅनमध्ये बनवणार आहे. इथे मी एक स्टीलचा जाड बेस असणारा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित बसणारं असं एक झाकण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ही बेसला जाळी ठेवत आहे म्हणजे आपला जो केक आहे तर तो डायरेक्ट त्या पॅनच्या बेसला चिकटणार नाही आणि खालून आपला केक करपणार नाही ही प्रिकॉशन म्हणून. तर हा आपला एक छानसा असा घरगुती OTG तयार झालेला आहे. पॅनच्या ऐवजी तुम्ही कढईचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मी इथे 7 इंचाच्या केक टिनचा वापर करत आहे. त्याला मी खाली ऑइलनी ग्रीस करून घेतलेलं आहे आणि बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर त्याऐवजी तुम्ही ऑइलनी ग्रीस करून त्याच्यावरती गव्हाचं पीठ टाकून डस्टिंग करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर ही तयारी आपल्याला केकचं बॅटर बनवण्याआधीच करून घ्यायची आहे. इथे मी एक अशी मोठी चाळण घेतलेली
घेतली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ ॲड करूया. त्याचबरोबर आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे तर ते पण घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर पण घालणार आहे. आणि हे मिश्रण आपण जे खजुराचं मिश्रण आहे तर त्याच्याचवरती आपण ही सगळी पिठं व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. पीठ चाळून घेतल्याने आपलं जे पीठ आहे तर ते छान एअरी होतं आणि त्यामुळे आपला केक जो आहे तर तो हलका होण्यासाठी मदत होते. शक्यतो पीठ आहे ते नेहमी चाळून घ्या. विस्कच्या मदतीने मी आपलं केकचं जे बॅटर आहे तर ते छान स्मूथ असं बनवून घेत आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्यांनी जरी तुम्ही हे बॅटर बनवलं तरीसुद्धा चालू शकेल. हे बघा, आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आणि वेट इन्ग्रेडियंट एकत्र व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि आपलं जे खजुराच्या केकचं बॅटर आहे तर ते एकदम छान असं स्मूथ झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आपलं नेहमीचं जे केकचं बॅटर असतं तर त्याच्यापेक्षा जे गव्हाच्या पिठाचं बॅटर आहे तर ते थोडंसं आपल्याला घट्ट ठेवायचं असतं. त्यामुळे आपला जो केक आहे तर तो छान फुलतो. तुम्हाला जर बॅटर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर बॅटरमध्ये आपल्या 1 ते 2 चमचे इतकं दूध ॲड केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता हे तयार बॅटर आपण ग्रीस करून ठेवलेल्या केक टिनमध्ये ओतून घेऊया आणि त्याला व्यवस्थित 2 ते 3 वेळा आपण टॅप करून घेणार आहे. केक टिन 2 ते 3 वेळा असा टॅप केल्याने त्याच्यातील जी एक्स्ट्रा एअर बबल्स आलेले असतात तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. केक गार्निशिंग करण्यासाठी मी वरून त्याच्यावरती बदाम लावून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यावरती कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा अगदी खजुराचे काप जरी लावलेत ना तरीसुद्धा चालेल. चला तर मग आपण जे प्रीहीट करण्यासाठी पॅन ठेवला होता तर त्याच्यामध्ये हा केकचा टिन ठेवूयात आणि साधारणतः सुरुवातीचे 5 मिनटं आपल्याला गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि 5 मिनटानंतर आपण गॅस पूर्ण लोला ठेवणार आहे. आपला केक साधारणतः 40 ते 45 मिनिटांच्या मध्ये होतो. 45 मिनिटानंतर आपण आपला केक बेक झालाय की नाही ते बघूया. 30 मिनिटानंतर मी केक चेक केला होता तर तो अजून बेक झाला नव्हता. तर हे बघा, आता 45 मिनिट पूर्ण झालेले आहेत आपल्या केकला आणि मी ही टूथपिक टाकून बघत आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, टूथपिक जी आहे ती पूर्ण क्लीन निघालेली आहे आणि केकच्या ज्या साईड्स आहेत त्या पण आपल्या जो टिन आहे त्यापासून सुटलेले आपल्याला दिसत आहे. तो एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे. आपण टिनमध्येच केकला थंड होऊ देणार आहे आणि केक आपला पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याला डिमोल्ड करणार आहे. केक डिमोल्ड केल्यानंतरही आपण तो कूलिंग रॅकवरती ठेवायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मगच आपण आपला जो केक आहे तर त्याला कट करणार आहे. बघू शकता तुम्ही, आपला जो खजुराचा केक आहे तर तो त्याचा कलरही एकदम मस्त डार्क ब्राऊन आलेला आहे. तो एकदम चॉकलेट केक सारखा दिसत आहे. एकदम तो आपला केक जो आहे तो एकदम फ्लपी पण झालेला आहे. चला तर मग आता हा आपला केक कट करून बघूया त्याचं आतून टेक्स्चर कसं आलेलं आहे ते. बघू शकता तुम्ही, आपला जो खजुराचा केक आहे तर त्याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम मस्त असं स्पंजी झालेलं आहे. केक आहे तो पण एकदम स्पंजी झालेला आहे. हा केक बघितल्यानंतर अजिबात वाटत नाही आहे की आपण तो गव्हाच्या पिठाचा वापर करून बनवलेला आहे ते. माझा तर हेल्दी असा खजुराचा गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक तयार आहे. तुम्हाला पण जर हा असाच सेम केक बनवायचा असेल तर रेसिपी नक्की फॉलो करा. त्याचबरोबर तुमचा केक आहे तर तो कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवीन रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.